नमस्कार, मी आशा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गोड तिखट. तर आजची आपली रेसिपी आहे सुरमई फ्राय. तर चला वेळ न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर आज आपण सुरमई फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी मी ते अर्धा किलो सुरमई घेतलेली आहे आणि या सुरमईची पीसना मी लहान मोठे करून घेतलेले आहेत. आणि सुरमई ना फ्रेश आणि ताजी आहे. तर तुम्हाला जर सुरमईचं फ्राय बनवायचं असेल ना तर तुम्ही ना याच्यापेक्षा मोठे देखील पीस घेऊ शकता. तर आपल्याला सुरमई फ्राय बनवण्यासाठी ना कोणते मसाले लागतात ते बघून घेऊया. इथे मी मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, काश्मीर मिरची पावडर, कोकमचं पाणी, मीठ, लसूण अद्रकची पेस्ट आणि तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. आता आपण ना सुरमईची पीस मॅरिनेट करून घेऊया. याच्यामध्ये ना कोकमचं पाणी टाकून घेऊ. एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची. लसणाची पेस्ट आणि अशी ना पूर्ण ना पिसाला लावून घ्यायची. आणि कोकमचं पाणी ना त्याच्यामध्ये पण ना पीस ना असे छान मिक्स करून घ्यायचे. हे बघा सर्व अशी असं कोकमचं पाणी टाकलं ना तर ना पीस ना छान लागतात खायला तळल्यानंतर. हे तर छान लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना हळद टाकायची, एक चमचा हळद ना अशी एका जागेवर टाकायची नाही, असं पूर्ण टाकायची. लाल मिरची पावडर आहे ते पण टाकून घ्यायचं आहे, एक चमचा. हा गरम मसाला आहे ते पण एक चमचा टाकून घ्यायचा आहे. काश्मीर मिरची पावडर ते पण टाकून घेऊ. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि याला ना छान असं मिक्स करायचं. असं पिसाना छान लावायचं. छान लावलं ना वरच्या साईडने छान आपण मसाला लावला ना तर उलटी पीस ना उलटे करायचे. त्या साईडने पण लावून घ्यायचे. आणि थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण. थोडीशी हळद, मिरची पावडर, गरम मसाला, काश्मीर मिरची पावडर. आणि वरच्या साईडने पण छान एकदम मिक्स असे लावून घ्यायचे. तर याला ना फ्रीजमध्ये ना मॅरिनेट होण्यासाठी 10 मिनिटं ठेवून देऊ आपण. आता सुरमईची पीस ना छान मॅरिनेट झालेले आहेत. चला आता आपण लगेच ना याला तळायला घेऊया. मी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे. तुम्ही कोणता बी तवा घेऊ शकतात. तर पॅन ना छान गरम करून घेतलेला आहे. मी याच्यात तेल टाकून घेते. तेल एकदम टाकायचं नाही आपल्याला, थोडं थोडं तेल टाकायचं आहे. तेल ना थोडंसं गरम होऊ देऊ आपण. आता तेलही गरम झालेलं आहे. तर आपण याच्यामधनं पीस टाकूया. असा डिशला वगैरे मसाला लागला असतो ना तो असा ना पीस घ्यायचा. असा ना याच्यामध्ये हे करायचा, टाकायचा आहे. म्हणजे ताटाला लागला मसाला आहे ना तो पण याला लागला जातो. तर राहिली पीस ना आपण नंतर तळूया. आणि तेल ना एका साईडला जातं पॅनमध्ये ना, त्याच्यासाठी ना पॅन ना थोडासा असा फिरवायचा आणि तेल ना
सर्वीकडे पसरलं जातं सर्वकडे. थोडं कमी तेल वाटलं ना माझ्या त्या साईडला असं तेल टाकून घ्या. तर अगोदर आपण नाही आला ना खालच्या साईडला ना 1 मिनिट तळून घेऊया. कमीत कमी 1 मिनिट तर लागेल तळायला. आता 1 मिनिट झालेला आहे. तर आपण बघूया खालच्या साईडला ना छान पीस तळले का नाही आहे. तर त्यासाठी ना आपण उलटी करूया. हे बघा छान तळलेले आहे. आपण हे सर्व पीस ना उलटे करून घेऊ आता. आता आपण गॅस ना फास्ट केला होता. आता मध्यम करून घ्यायचा आहे आणि थोडं ना असं तेल टाकून घेऊ थोडंसं. आणि अशा प्रकारे आपण ना मच्छी ना तळून घेऊ खालच्या पण साईडनी. आता ना छान तळलेली आहे. तर आपण याला डिशमध्ये काढून घेऊया. तर अशाच प्रकार राहिलेला ना पीस पण आपण तळून घेऊ. सुरमईचे पीस ना मी ना मसाल्यामध्ये तळलेले आहेत. तुम्ही हवं तर तुम्ही याला ना रवा बेसन पीठ लावून देखील तळू शकता. आता आपण हे पण पीस ना छान तळलेले आहेत. आता गॅस बंद करून घेऊ आणि पीस पण ना काढून घेऊ आपण आता. तर तयार आहे आपली फ्राय सुरमई. तुम्ही देखील अशी सुरमई ट्राय करून बघा आणि कशी होती ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि हां सर्वात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.